पोहोचवला आणि पोहोचवण्यासाठी मदत केली ते तुकोजीराव होळकर, पहिल्या आद्य महिला क्रांतीवीर भीमाबाई होळकर, ज्यांनी घराघरामध्ये पुण्य पोहोचवण्याचं काम केलं ते पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम अभिवादन करतो. आज खर तर अहिल्याबाई होळकरांची 298वी जयंती. अहिल्याबाई होळकरांना होऊन तब्बल 298 वर्ष झाली. अहिल्याबाई होळकरांचं कार्य इतकं मोठं उदात्त भव्य दिव्य प्रचंड आणि अखंड आहे की जोपर्यंत चंद्र सूर्य राहतील तोपर्यंत अहिल्याबाई होळकर तुमच्या आमच्या काळजामध्ये जिवंतच राहतील. एक शिष्य होता, तो आपल्या गुरुकडे गेला, भरपूर प्रयत्न केला, भरपूर त्याला परीक्षेत पास व्हायचं होतं पण त्याला यश काही मिळत नव्हतं. भरपूर प्रयत्न केला, 1 वर्ष 2 वर्ष 3 वर्ष 4 वर्ष भरपूर प्रयत्न केले, यश काही मिळत नव्हतं. म्हणून आपल्या गुरुकडे गेला. गुरुला म्हणाला की गुरुजी मी भरपूर प्रयत्न केले मला यशच मिळत नाही. तसे गुरुजी म्हणाले त्याला चल तुला मी सांगतो यश कसं मिळतंय ते. गुरुजी त्याला एका तलावाच्या बाजूला घेऊन गेले आणि त्याला सांगितलं पाण्यात उतर. तर माझ्यासोबत त्याला गुडघ्यापर्यंत पाण्यात घेऊन गेले, थोडा अजून गळ्यापर्यंतच्या पाण्यात घेऊन गेले. तो शिष्य म्हणाला जर पाण्याचं यश मिळालं असतं तर मी इतकं वर्ष अभ्यास केलंच नसतं. तशी गुरुजी म्हणे तू जरा शांत बस आणि तू मी जेवढं सांगतो तेवढं कर. तसं गुरुजी त्याला अजून आतमध्ये पाण्यामध्ये गेले. पाण्यात गेलेल्या त्याची मुंडी असं दाबून धरली, श्वासासाठी त्याचा जीव गडबडला आणि त्याची मुंडी गोळे काढल्यानंतर त्याला विचारलं तू आता तुला कसं वाटलं? तुला ज्या पद्धतीने श्वासाची गरज भासली नाही त्या पद्धतीत तुला यशाची गरज भासावी लागेल तेव्हा तुला यश मिळणार आहे. आम्हाला सुद्धा अहिल्याबाई होळकरांच्या विचारांची गरज आम्हाला वाटली पाहिजे तेव्हा त्यांची जयंती साजरी केल्याचं सार्थक आम्हाला मिळणार आहे. भरपूर लोक भरपूर नेत्यांची त्यांच्या चाहते पुतळे उभारतात. त्या मेल्यानंतर त्यांचे चाहते त्यांचे समाजाची लोक मेल्यानंतर पुतळे उभारतात. पण जिवंतपणी ज्यांचं पुतळा उभारलं गेले, जिवंतपणी ज्यांचं स्मारक उभारलं गेलंय अशी एकमेव राणी म्हणजे त्या पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर आहेत. जिवंतपणी स्मारक उभा केले गेले त्यांचं. मृत्यूच्या नंतर तर अनेक जण स्मारक उभे करतात, मृत्यूच्या नंतर तर त्यांची चाहते आपल्या नेत्यांची पुतळे उभे करतात, पण जिवंतपणी स्मारक उभं राहिले अशी या जगातील एकमेव राणी आहे. त्या राणीचं नाव आहे पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई होळकर. पुण्यश्लोक राजमाता अहिल्याबाई